यूट्यूबवर पहिलीच रेसिपी आहे ज्वारीची बुंदी. एकदम टेस्टी आणि मस्त चिवडा होतं, करून पहा. नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण ज्वारीच्या बुंदीचा चिवडा करूया. अशी ज्वारीची बुंदी मिळते, खूप टेस्टी आणि छान चिवडा लागतं, हेल्दी आहे, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. ज्वारी बुंदी, आता मार्केटमध्ये अशी बुंदी मिळते ज्वारीची, तर आपण आता त्याचा चिवडा करूया. साहित्य पाहूया: कच्चे शेंगदाणे, कढीपत्ता, प्लेन तिखट, काश्मीरी प्लेन तिखट, हिंग पावडर, गोडा मसाला 1/4 टीस्पून, काळं मीठ चवीनुसार, मीठ साधं मीठ चवीनुसार, हिंग पावडर, सॉरी अळद. आता आपण फोडणी घालूया. मी ना पावडर करून ठेवले, हे प्रत्येक चिवड्यात घालायचं. लिंबू पेळलेलं टेस्ट छान येतं चिवड्याला. लिंबू आणि साखर मिक्स करून वाळवून घेतले आणि वाळल्यानंतर मिक्सरला फिरवले, अशी पावडर होते. त्याचं सरबत खूप छान लागते. ती रेसिपी लवकरच टाकते. आणि हे आहे ना पावडर, म्हणजे साखर, लिंबू साखर, ते प्रत्येक चिवड्यात वगैरे टाकायचं, म्हणजे टेस्ट छान येतं. कढई तापलं, ज्वारीचे लाया ना एक 2 मिनटं भाजून घेऊया. ज्वारीची बुंदी थोडंसं मऊ आहे, तर 2 मिनटं भाजून घेऊया, कुरकुरीत करून घेऊया. छान भाजलं, आवाज बघा आलं केक. अनेक दाखवते. गॅस बंद करूया आणि आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया आणि त्याच कडे फोडणी घालूया. मोहरी, तीळ, अक्के जिरे, मोहरी तडतडलं, मोहरी तडतडल्यानंतरच कढीपत्ता घाला, कच्चे शेंगदाणे, शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजले हे पहा, असं फुटतात शेंगदाणे. शेंगदाणे छान भाजून घ्या, तळून घ्या. गॅस एकदम बारीक केले. मसाला आता बघा, प्लेन तिखट, हळद, मीठ, काळं मीठ, गोडा मसाला किंवा गरम मसाला आणि हिंग पावडर. गॅस एकदम बारीक केली. गॅस बारीक करा आणि मसाला टाका. मसाला थोडंसं तेलात असं हे करा आणि लगेच बुंदी टाका. ज्वारीची बुंदी, बुंदीचा चिवडा खूप मस्त लागतो. तसं तेलात ना भाजून घ्या, म्हणजे अजून थोडं कुरकुरीत होतं.
गैस बंद करा। लिंबू आणि साखर मिक्स करून वाळवले आणि त्याचं पीठ साखर केले। ते चिवड्याला वापरा, चिवड्याची टेस्ट खूप छान येते। लिंबू लिंबूचा रस पिळल्यासारखं आणि साखर पण होतं, खूप टेस्टी। वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू। नेक्स्ट रेसिपीला भेटूया। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा। थँक्यू। ही माझी यूट्यूबवर पहिलीच रेसिपी आहे। रेसिपी आहे ज्वारीची बुंदी, एकदम कुरकुरीत मस्त टेस्टी झाल्यानंतर।